नथ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत पर्ल्स. आपल्याला 4 mm चे पर्ल्स लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत 5 mm चे पर्ल्स. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बॉलपिन. बॉलपिन नंतर आपल्याला लागणार आहे कुंदन, आपण नथच्या टॉप साईडला यूज करणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत क्रिस्टल. मी क्रिस्टल इथे 4 mm आणि 2 mm चे यूज केलेले आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 22 गेज वायर. तारेची नथ बनवत आहे म्हणून आपण 22 गेज वायर यूज केली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 0.3 mm गेज वायर, देन प्लायर अँड देन कटर. सर्वप्रथम आपल्याला ज्या बॉबिन्स आहेत त्यांना मिडलमधून कट करून घ्यायचं आहे. आपण बॉलपिन्स कट केलेल्या होत्या, त्या कट केलेल्या बॉलपिन्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपले 4 mm चे पर्ल्स होते ते आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. आता मी जेवढे बॉलपिन कट केलेल्या होता तेवढ्या सगळ्यामध्ये आपले 4 mm चे पर्ल्स ॲड करून घेते. आता हे जे 4 mm चे पर्ल्स आपण ॲड करून घेतलेले आहेत ते आपल्याला काय करायचं आहे, कुंदनच्या टॉप साईडला आणि बाजूला काय करायचे अटॅच करून घ्यायचे. आता आपला कुंदन रेडी आहे. आपण कुंदनला सर्व बाजूने पर्ल्स अटॅच करून घेतलेले आहेत. आपण 0.3 mm ची गेज वायर कट करून घेणार आहे. आपल्याला नथची रॅपिंग करण्यासाठी 0.3 mm ची गेज वायर लागते. त्यासाठी मी 2-3 राऊंड काढून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, आपण जी 22 गेज वायर होती त्याला आपली ही जी 0.3 mm ची गेज वायर आहे ती व्यवस्थित पॅक करून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला गेज वायरच्या टोकाला रॅप करून घ्यायचं आहे. हे आपण 22 mm गेज वायर होती त्याच्या मिडलला करणार आहे, कारण आपण जेव्हा तारेची नथ बनवतो तेव्हा आपल्याला स्टार्टिंग ही मिडलपासून करावी लागते. आपल्याला जो कुंदन आहे तो तारेसोबत व्यवस्थित रॅप करून घ्यायचा आहे. जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये यूपिन चंद्रकोरसोबत कशी अटॅच करायची दाखवलं होतं, सेम त्याच प्रकारे आपल्याला हा जो ड्रॉपशेपचा कुंदन होता तो देखील आपल्या गेज वायरच्या सोबत व्यवस्थित रॅप करून घ्यायचा आहे.
कुंदन तारेसोबत व्यवस्थित रॅप करून झाल्यानंतर आपल्याला जी 0.3 mm ची गेज वायर होती ती कुंदनच्या बॉटम साईडला आणायची आहे आणि त्या तारेमध्ये आपण मोती आपले टाकणार आहे. 4 मोती आपल्याला घ्यायचे आहेत. 4 मोती टाकल्यानंतर आपल्याला सेम तार रिटर्न जिथून आपण काढली होती बॉटमला सेम तिथंच रिटर्न न्यायची आहे आणि व्यवस्थित रॅप करून घ्यायची आहे. एक तुम्ही 2 ते 3 साधारणपणे राऊंड टाकून घेऊ शकता, जेणेकरून हे अशा प्रकारचं स्क्वेअर टाईपचं फ्लार आपलं तिथे रेडी होणार आहे. आता आपल्याला सेम तारेमधून क्रिस्टल बीड तुम्ही कोणताही कलरचा घेऊ शकता. मी तर रेड कलरचा घेतलेला आहे. रेड कलरचा क्रिस्टल बीड तुम्हाला त्या फ्लारमध्ये टाकायचा आहे वरतून आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित रॅप करून घ्यायचं आहे. रॅपिंग झाल्यानंतर तुम्हाला तार रिटर्न जी फ्लार आपण बनवलं होतं त्याच्या बॉटमला घेऊन यायची आहे आणि 22 mmच्या गेज वायरमध्ये आपल्याला 5 mmचा मोती टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या मोतीला देखील रॅप करून घ्यायचा आहे 0.3 mmच्या गेज वायरने. त्यानंतर आपण जो क्रिस्टल घेतला होता, मोठावाला क्रिस्टल घेतला होता, तो देखील क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे आणि रिटर्न आपल्याला तिथे तार रॅप करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सेम जसं आपण फर्स्ट टाईम मोती टाकला होता 5 mm वाला, तोच मोती आपल्याला रिटर्न टाकायचा आहे आणि रॅप करून घ्यायचा आहे. आता आपल्याला लॉरियल्स बनवून घ्यायचे आहेत, ज्याला की आपण घुंगरू म्हणतो. तर आपल्याला काय करायचं, फ्यूज वायर किंवा आपली बॉलपिनची वायर आहे ती घ्यायची आहे. त्याला मिडलमधून कट करायचं आणि कट केल्यानंतर एका तारेमध्ये आपल्याला क्रिस्टल टाकायचं आणि असं प्लायरमध्ये टोकाला पकडायचं आणि राऊंड टाकून घ्यायचे, जेणेकरून आपले घुंगरू रेडी होतील. असे आपल्याला 2-3 घुंगरू बनवून घ्यायचे आहेत. तर मी ग्रीन, रेड आणि गोल्डन कलरचे काही घुंगरू बनवून घेतलेले आहेत ऑलरेडी. ते आपण आपल्या नथच्या एंडला ॲड करणार आहे. घुंगरू टाकून झाल्यानंतर आपण नथच्या एंडला राऊंड टाकून घेणार आहे आपल्या तारेच्या सपोर्टसाठी. राऊंड टाकून घेतल्यानंतर आपल्याला जी एक्स्ट्रा राहिलेली वायर आहे ती कट करून घ्यायची आहे. कट करून झाल्यानंतर आपल्याला नथला शेप देखील द्यायचा आहे आणि जी वरच्या साईडला जी राहिलेली तार होती ती देखील कट करून घ्यायची आहे. आपण पहिलं नथला शेप देणार. शेप दिल्यानंतर आपल्याला तार एक्स्ट्राची कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली नथ रेडी झालेली आहे. जर नथ आवडली असेल
तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा महाराष्ट्रीयन नाथ बाय पल्लवी. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.